या संकटामध्ये प्रत्येकाने आपली खरीची जबाबदारी म्हणून आपला आपला विभाग, आपलं शहर, आपला जिल्हा, आपला तालुका हा कशा प्रकारे महामारीपासून मुक्त झाला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करत होते. आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली या नवी मुंबईची प्रचंड विकास कामं माझ्या माहितीप्रमाणे 1999 पासून मी पाहत आलेलो आहे आणि त्यावेळापासून त्यांचं नेतृत्व प्रत्यक्षात त्यांचं नेतृत्व या नवी मुंबईला जे लाभलं त्यामुळेच आज नवी मुंबईचं एवढं मोठं आणि चांगलं वैभव या ठिकाणी निर्माण झाले. अशोकराव पाटील साहेबांच्या त्यांच्या धर्मपत्नींच्या माध्यमातून या प्रभागामध्ये ज्या गार्डनचं या ठिकाणी उल्लेख करण्यात आला त्या गार्डनमध्ये हरिनाम सप्ताह फार मोठा व्हायचा आणि मला आठवत होतं काहीतरी आमच्या रोहिणीच्या गाडी पण इकडे नगरसेविका झाली आणि त्यावेळेला ते आपल्याच नेतृत्वाखाली होत्या. मोठे बंधू स्वर्गीय शिवाजीराव पाटील असतील, काहीतरी संभाजीराव पाटील असतील, माझ्या मातोश्री असतील, मग आज आमचे संघटनेचे ज्येष्ठ सेक्रेटरी जे आज नाही स्वर्गीय वसंतराव गोळे असतील, स्वर्गीय सुरेशजी खोंड असतील, बाळासाहेब शिंदे असतील, तर अनेक कार्यकर्ते त्यामध्ये पोपटराव देशमुख असतील, ही सगळी मंडळी साहेब इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हरिनाम सप्ताह या ठिकाणी होत होता की ज्या हरिनाम सप्ताहामध्ये मला वाटतं बाळासराफ बरोबर ना त्यांच्या नेतृत्वाखाली हे हरिनाम सप्ताह होत होता आणि त्या हरिनाम सप्ताहाला म्हणजे सारखंच काही समाज सारखंच काही राजकारण पाहता येत नसते परंतु राजकारणाच्या पलीकडेही गणेश नाईक साहेबांची प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचा संपर्क आणि स्नेह बघायला आम्हाला फार जवळ त्या ठिकाणी मिळालं. आज या प्रभागाचं काम येत असताना संदीप नाईक साहेबांना मी आम्ही येत असताना दोघेही चर्चा करत होतो एकाच गाडीमध्ये बोलत होतो ते जुने दिवस आठवत होतो वडिलांच्या पुतळ्याजवळ गेलो आता म्हटलं पहिल्यासारखं हरिनाम सप्ताह होत होत नाही त्यावेळेला इतकी गर्दी असायची आणि सर्व भाविक मंडळी त्या ठिकाणी यायचं की तिथं कुठलंही आचरण होत नव्हतं परंतु दुर्भाग्याने मागच्या काही वर्षामध्ये एवढ्या चांगल्या प्रमाणामध्ये हरिनाम सप्ताह होत नाही ही खंत त्या ठिकाणी मी व्यक्त केली. परंतु आजही आमचे कार्यकर्ते त्या हरिनाम सप्ताहामध्ये सहभागी होतात आणि तो यशस्वी करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका मगाशी म्हणताना म्हटलं की कोरोनाच्या महामारीच्या काळामध्ये प्रत्येक नेतृत्वाने या ठिकाणी काम केलं परंतु खास करून ज्याचा उल्लेख केला पाहिजे की एवढी मोठी प्रचंड महानगरपालिका की ज्या महानगरपालिकेचं संपूर्ण नेतृत्व आदरणीय गणेश नाईक साहेबांकडे 1999 पासून आलेलं आहे त्या नेतृत्वाने ह्या नवी मुंबईचं खरं कसं चित्र पुढच्या 15-20 वर्षानंतर व्हावं अशा प्रकारचं प्लॅनिंग केलं. मला आठवत की 10-15 वर्षापूर्वी दादांनी या ठिकाणी आपण तो एक घर बनतो प्रॉपर्टी टॅक्स घरपट्टी की पुढच्या 5-10 वर्ष घरपट्टी वाढवणार नाही अशा प्रकारचं वचन त्या मागच्या 15 वर्षापूर्वी कोपरकरणाच्या एका जाहीर मेळाव्यामध्ये दिलं आणि ते दिलेलं वचन त्यांनी त्या ठिकाणी अबाधित ठेवलं ही महत्वाची या ठिकाणी बाब आहे. आज आपली नजीकची महानगरपालिका बघू शकतो मुंबई महानगरपालिका आहे ज्याच्यात मुंबई खड्ड्यामध्ये तर खड्डा मुंबईमध्ये तेच करायला मागत कितीतरी तिकडचे एनजीओ आहेत सामाजिक चळवळीमध्ये काम करणारी मंडळी आहेत त्यांनी सेल्फी काढून मुंबईमधल्या नावाजल्या पेपरमध्ये त्या ठिकाणी बातमी आलेली आहे की कशा प्रकारे एक खड्डा बुजवण्यासाठी 5-10 लाख रुपयाचा खर्च दाखवला जातो प्रत्यक्षामध्ये खड्डा जन्मलाही आला नसतो किंवा प्रत्यक्षामध्ये खर्च केल्यानंतरही तो खड्डा बुजलेला नाही कितीच दुर्घटना घडलेल्या आहेत परंतु असं नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये कधी या ठिकाणी झालं नाही. यदा कदाचित काही कॉन्ट्रॅक्टरांकडनं जर दुर्लक्षपणा झाला असला आणि जर तो आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नजरेमध्ये जर आला तर नक्कीच त्या कॉन्ट्रॅक्टरची खेळ नाही आणि बदलचे पैसे घालून त्या ठिकाणी डागडुजी करण्याचं काम त्यावेळेला कॉन्ट्रॅक्टरांनी केलं आणि करून घेण्याचं काम गणेश नाईक साहेबांनी त्या ठिकाणी केलं. आज या राज्यामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे त्याचा आपण कुठल्या तरी नवी मुंबईच्या नागरिकांनी बोध घेतला पाहिजे. ज्या राज्यामध्ये सर्वात जास्त मोठा पक्ष मानला जातो तो,
तो पक्ष विरोधी पक्ष नेता आहे आणि ज्या राज्यामध्ये कमी लोकांनी मतदान केलं पण त्यांचा विश्वासार्थच नाहीये अशा अविश्वास असणाऱ्या पक्ष आज त्यांचं सरकार त्या ठिकाणी चालू तसं चित्र आता नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये निर्माण करण्याचा काही लोक प्रयत्न करणार आहे परंतु हे नागरिकांनी विचार केला पाहिजे की आम्हाला कर्तव्यकर नागर सेवक कर्तव्यकर नेतृत्व किंवा कर्तव्यकर नेता जो 24 आवर्स आम्हाला अवेलेबल आहे आम्ही त्याच्या पाठीशी उभं राहणार आहोत का जो या ठिकाणी राजकारणामध्ये फक्त अपक्ष उमेदवार करून त्या ठिकाणी पाडापाडीचं काम करणार आहे आणि फक्त महानगरपालिकेमधून फक्त महिला खाण्याचं काम करणार आहे अशा माणसांची आपण पाठीशी उभं राहणार आहोत याचा विचार आपल्यासारख्या नागरिकांनी केला पाहिजे आज पत्रकार बांधव या ठिकाणी आहेत बरेचसे पत्रकार मला 15-20 वर्षांपासून दिसतात मी नाईट सेवनची जनता दरबार बघितली त्या जनता दरबार मध्ये महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्याचं नाव घ्या त्या नेत्यांनी कधी जनता दरबार मध्ये 5 किंवा 10 लाख रुपयाचा धनादेश कधीतरी आरोग्यासाठी कधीतरी कुठल्या तरी समाज कार्यासाठी कधी कुठल्या तरी सोसायटीच्या एका चांगल्या कामकाजासाठी दिलेला मी तर पाहिलेला नाही लोक वरून पैसे कधी देत नाही आतून पैसे देतात परंतु गणेश नाईक साहेबांच्या जनता दरबार मध्ये सदैव त्या ठिकाणी 50-60 लाखाच्या खाली कधी धनादेश देताना मी पाहिलेला नाहीये नवी मुंबईच्या गरजू लोकांना त्या ठिकाणी मन मोकळेपणे त्या ठिकाणी मदत केलेली आहे मग ते शिक्षणासाठी असले आरोग्यासाठी असले धार्मिक स्थळाचे असले मग ते मुसलमानांची मशीद असो हिंदूंचं मंदिर असो आमच्या सरदारजींचं गुरुद्वारा असो ख्रिश्चनांचं त्या ठिकाणी चर्च असो कुठल्याही जाती धर्माचा माणूस गेला आणि त्याची जर वस्तुस्थिती आणि प्रामाणिकपणा जर गणेश नाईकांना जर पटला तर आदरणीय गणेश नाईक साहेबांनी मन मोकळेपणे त्या ठिकाणी मदत केली आता तुम्हाला असं वाटेल की अरे त्यांनी कुठे कशी काय मदत केली आहेत ना नाईक साहेबांच्या वरती प्रेम करणारे इतके मोठे कोट्यावधी रुपये आहेत की कधीही नाईक साहेबांनी त्याचा पैसा स्वतःसाठी वापर केला नाही परंतु त्या उद्योगपतींकडून चेक घेतले आणि ते चेक गरजू लोकांकडे दिले असा एक तरी महाराष्ट्राचा नेता मला तुम्ही त्या ठिकाणी दाखवा मी म्हणेल त्या हाताला तयार आज मागच्या 2014 पासून आपण जर या ठिकाणी पाहिलं की या नवी मुंबईच्या त्या ठाणे जिल्ह्याचं या ठिकाणी पालकमंत्री कोणी घुसवले मग आमची नवी मुंबई त्या ठिकाणी आठवली नाही का त्यावेळेला ज्याचा उल्लेख आदरणीय संदीपजी नाईक साहेबांनी केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती जे स्मारक या ठिकाणी होत आहे अहो कधीतरी स्मारकाचं उद्घाटन आदरणीय पवार साहेबांनी केलं आणि आता तुम्ही उद्घाटन करताय आणि ज्या उद्घाटनाचं बांधकाम अजूनही अपुरं आहे त्याचं तुम्ही उद्घाटन करताय अहो कमीत कमी माणसं म्हणतात जनाची तरी तर मनाची तरी त्या ठिकाणी तुम्ही तयारी दाखवली पाहिजे दुर्भाग्याने यांच्याकडे जन पण नाहीये आणि मन पण नाहीये हे दुर्भाग्य आमच्या या माथाडीच्या कॉलनीमध्ये विशेष आम्ही माझ्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की ज्यावेळेला गणेश नाईक साहेब कामगार मंत्री होते त्यावेळेला मिळालेला न्याय आणि आज कामगार मंत्र्यांच्याकडे मिळालेल्या न्यायाची जर तुम्ही तुलना केली तर गणेश नाईक साहेब आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे होते हे वेगवेगळ्या क्षणाला आपण दिसून आलेलं आहे परंतु आज काय परिस्थिती आहे आज आमचे मापाडी बांधव आहेत मला कुणीतरी सांगितलं अशोकरावांचा खूप आग्रह होता अशोकरावांचा खूप आग्रह होता की साहेब तुम्ही आला नाही तर आम्ही कार्यक्रम घेणार नाही आज मलाही साहेब खंडाळ्यामध्ये कार्यक्रम होता इथेही त्या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते निवडणुकीला उभे होते काही मंडळी आपलीच मंडळी अपक्ष उभं राहिली होती परंतु आज त्या लोकांना भेटून अपक्ष जी राहिलेली उमेदवारांनी आपल्या अर्ज मागं घ्यायचा निर्णय घेतला आणि आपल्या पक्षाला बळकट मिळाली पाहिजे याच्यासाठी पूर्णपणे ताकद देण्याचं एक वचन त्यांनी त्या ठिकाणी घेतलं म्हणजे ज्यावेळेला आपण सत्तेवर असतो त्यावेळेला असं काहीतरी केलं तर चालून जाते परंतु ज्यावेळेला आपण सत्तेवर नसतो त्यावेळेला आपल्या कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला पाहिजे आणि त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे त्याला म्हणतात नेतृत्व आणि त्याला म्हणतात सच्चा गणेश नाईकांचा कार्यकर्ता हे महत्वाची बाब आहे मला माहित आहे की लग्नाला गेल्यानंतर रस्वा फुगा होतो कोणीतरी रुसत कोणीतरी नाराज होत मग भातामध्ये मीठ नाही पडलं डाळीमध्ये त्या ठिकाणी आंबटच होती परंतु अशा वेळेला ज्यावेळेला आपण एका शुभ कार्याला जात असतो त्यावेळेला ह्या गोष्टी अधिक ठेवायच्या असतात तशाच प्रकारचं उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण गणेश नाईक साहेबांच्या असणाऱ्या उमेदवाराशी पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो आमच्या मंजुरीचा एक तुका मुद्दा म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो
मधल्या काळामध्ये काही दिवसापासून आमच्या घनसोलीमध्ये खूप दंगा चालू आहे. कुणीतरी बिल्डर येतोय, कुणीतरी नेतृत्व येते आणि चांगल्या बिल्डिंगला, ही चांगली बिल्डिंग आहे, या बिल्डिंगला पाडून आम्ही टावर बांधू अशा प्रकारचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. दुर्भाग्याने आयुक्त जात माजी आयुक्त, ज्या माजी आयुक्तांना कायदा कानून माहित आहे, जे एक माजी नगरसेवक आहे ज्यांना स्वतःच अजून पुनर्विकास काय म्हणतो एसआरए करता आला नाही, पुनर्बांधणी करता आली नाही, ती लोक जाऊन तिथं भाषण करतायत. आणि ज्या लोकांना या पुनर्बांधणीसाठी अड माहित नाही अशांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी पुनर्बांधण्याचा विकास होतोय. मला आश्चर्य वाटतंय की कशा प्रकारे नागरिकांची पुनर्विकासाच्या नावाखाली दुर्फेड करण्यात येते. भविष्यामध्ये इथेही तशाच प्रकारची आश्वासनं दिली जातील. आपण कृपया करून खबरदारी राहावं, कमीत कमी स्ट्रक्चर ऑडिट झालं पाहिजे, महानगरपालिकेकडनं परवानगी मिळाली पाहिजे, की धोकादायक इमारत त्या ठिकाणी ठहरी झाली पाहिजे. शिल्पच्या जमिनीवरती आपण त्या ठिकाणी भिंतीका बांधलेल्या आहेत, त्या शिल्पांच्या परवानगी घेतल्या पाहिजेत. हे कुठल्याच परवानगी घेतलेलं नाही. आता इथं बिल्डिंग बांधणार आम्ही अशा प्रकारे टावर देणार, टू बेडरूम हॉल किचन देणार, 17 एकरची जमीन, त्या एकरच्या असलेल्या जमिनीवरती 1500-2000 लोकांना आम्ही अशा प्रकारे त्या ठिकाणी देणार. झालं, बकरं कापलं, गुलाब उधळलं आणि झाली यात्रा संपली. आता ज्यावेळेला आम्ही प्रश्न विचारायला चालू आहे, ज्यावेळेला एकेका मी प्रश्नाचं उंदडा केलं आहे, महानगरपालिकेची परवानगी मिळाली का, औषध घेतो की त्यांच्या कार्यकर्त्यांकडे आम्हाला कळते, अहो घेतो की, अहो स्ट्रक्चर ऑडिट केलं का, अहो नाही केलं, विसरलो आम्ही. आणि आता स्ट्रक्चर ऑडिट करणार नाही तर ती बिल्डिंग बाद झालेली आहे, ती बाद झाली बिल्डिंगची पुनर्विकास झाला पाहिजे, याच्याबद्दल तर प्रमाणपत्र कोण देणार, स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट देणार, महानगरपालिकेनं परवानगी घेतली का, नाही घेतलेली. अशा प्रकारे घुरपे करणारी मंडळी दुर्भाग्याने आमच्या नवी मुंबईमध्ये. आदरणीय गणेश नाईकांना जर एक हाती कारभार हवा असता तर संदीपजी नाईक साहेब, तुम्हाला मी जाहीरपणे सांगतो, नवी मुंबई एपीएमसी मार्केटमध्ये गणेश नाईकांनी कंट्रोल ठेवला असता. परंतु कधी गणेश नाईक साहेबांनी मंत्री असताना नवी मुंबई एपीएमसी मार्केटमध्ये, साहेब नवी मुंबई एपीएमसी मार्केट ही सोन्याचं अंडं देणारी कोंबडी आहे, तुम्ही बघा त्या महानगर त्या मुतारीमध्ये लोकला आहे, त्या माथाडी भवनच्या समोर एक बिल्डिंग आहे, ती बिल्डिंग शेतकऱ्यांच्या नावाखाली बनवली आहे, पण त्या बिल्डिंग मध्ये शेतकरी नाहीये, त्या बिल्डिंग मध्ये कोण आहे तर व्यापारी आहे, कोणी लाईट विकतय, कोणी फर्निचर विकतय, कोणी अन्नधान्याचं दुकान विकतय, जागा कुणासाठी बिल्डिंग बांधली, शेतकऱ्यांच्या नावाचं. साहेब इतकं मोठा गोंधळ चाललाय, तरी यांचं नेमकं घ्यायचं म्हणणं नाही, इतकं खाप खाप खाल्लंय तरी घेतलं घ्यायला तयार नाही आहे अशी परिस्थिती आहे. एक नेतृत्व बघा कसं आहे की ज्या नेतृत्वाने महानगरपालिका आणि नवी मुंबईची परिस्थिती ही सुधारली पाहिजे याच्यासाठी आपलं अहोरात्र काम करण्याचा प्रयत्न करतात, किंवा घरातली मंडळी स्वतः त्या ठिकाणी त्या महापालिकेमध्ये लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी ठेवली की बाबा बाहेरचा माणूस येऊन चुकू शकतो परंतु घरचा माणूस तरी लकापटका करू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. माझी आपल्या सर्वांना विनंती, आमच्या नगरसेविका सुनीताताई असतील की आमचे समाजसेवक अशोकजी असतील आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती की घाबरायची काही गरज नाही आहे, निवडणूक लागली तर त्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. मागच्या 2014 गणेश नाईकांचा जरी बेलापूर मतदारसंघामध्ये जरी काय पराभव झाला तर गणेश नाईक काही घरी बसले होते, ते प्रत्येक वॉर्डामध्ये प्रत्येक नागरिकांना भेटत होते. सत्ता जरी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष किंवा इतर सगळ्या पक्षाची जरी असली तरी ते काम करत होते, ते माघार फिरले नाही. 1999 ज्या वेळेला भुई म्हणून या ठिकाणी आमदार निवडून आले गणेश नाईक साहेब, मी त्यावेळेला एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. फरफर ठाण्यावरून गाड्या आल्या आणि गणेश नाईक साहेब विजय होणार हे आम्हाला पूर्णपणे माहीत होतं, आम्ही सामान्य कार्यकर्ते म्हणून काम करत होतो. परंतु अचानकपणे काही तिकडच्या असणाऱ्या अनाउन्समेंट झाल्या, दादा निघून गेले आणि दादा निघून गेल्यानंतर भलताच एक माणूस निवडून आला असं जाहीर केलं, पण तरीही दादा खचले नाही, दादा पूर्ण 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी काम करत राहिले. कार्यकर्ता किंवा नेता हा कसा असावा, त्याचा भोग किंवा त्याचं संभाषण कसं असावं, आदरणीय गणेश नाईक सारखं नेतृत्व असावं की ज्या नाईक साहेबांनी सत्ता जरी नसली तर मी कार्यकर्त्यांसाठी आहे आणि कार्यकर्त्यांच्या अडीअडचणीला मी सातत्यानं पाठीशी उभं राहील हे वचन गणेश नाईक साहेबांनी ज्या काळामध्ये दिलं
तेच वचन त्यांच्या काळामध्ये अजूनही देतात आणि त्यांची मुलं त्यांचे पुतणे सागरजी नाईक असतील हे सगळी मंडळी त्याचं जतन करतात. मंडळी आम्हालाही महानगरपालिकेच्या माध्यमातून स्वतःचं नेतृत्व दाखवता आलं असतं, परंतु आम्ही सदैव माथाडीपुरतं मर्यादित राहिलो. राजकारणामध्ये कधीच या ठिकाणी नवी मुंबईमध्ये उतरलो नाही. कधीतरी माझे पुतणे आनंदला जबाबदारी दिली, कधी रविकांत पाटलांना दिली, कधी भारतीदाईंना दिली, शंकरराव मोरेंना दिली, ज्या ज्या माथाडी कामगारांच्या अहो इथं रोहिणी ताईला पण जबाबदारी गणेश नाईक सरांनी दिलेली आहे, रामची गोष्ट कशाला करायची. म्हणजे ज्या ज्या वेळेला जिथे जिथे माथाडीला न्याय मिळाला पाहिजे त्या त्या ठिकाणी गणेश नाईक साहेबांनी त्याला न्याय दिलेला आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी हे नेतृत्व जे स्वीकारलेलं आहे याच्या मागची भरपूर काय कारण आहेत. म्हणून आपल्याला विनंती की कोरोनाच्या महामारीमध्ये राज्याचे प्रमुख घरला बसले होते, ज्या हॉस्पिटल सुरू झालेलं नाही अशा हॉस्पिटलला भेट देत होते, परंतु आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्या हॉस्पिटलमध्ये कोरोनामुळे काही लोक निधन झाले किंवा त्या हॉस्पिटलमध्ये काही अत्यावश्यक सेवा नाही ते पाहणे करण्यासाठी काम ते पाणी करण्याचं काम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं, आदरणीय चंद्रकांत दादांनी केलं. काय त्यांचा जीव जीव नाही का? महाराष्ट्राच्या आत्ता असणाऱ्या राज्यकर्त्यांचा जीव आहे का? त्या तुमच्या पुण्यामध्ये कसं झालं की पुण्यामध्ये जे पालकमंत्री आहेत त्यांनी त्या ठिकाणी उद्घाटन अगोदर व्हायच्या अगोदर भेटी देतात, परंतु ज्या ठिकाणी कोरोनाच्या महामारीचे पेशंट आहेत त्या पेशंटला भेटून त्यांच्या सोय चांगली होते का, औषध उपचार चांगला मिळते का हे बघायला कुणी गेलेलं त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून अशा वाईट परिस्थितीमध्ये गणेश नाईक साहेब आणि त्यांचा संपूर्ण परिवार, संदीपजी नाईक असतील, संजीवनी नाईक असतील, सागरजी नाईक असतील, प्रत्येक वॉर्डामध्ये राजकारण न पाहता समाजकारण म्हणून कुणाला अन्नधान्य दिलं, कुणाला डाळी दिल्या, कुणाला अजून काही अत्यावश्यक सेवा निर्माण झाल्या तरी त्यांनाही मदत करण्याचं काम करत होते. किंवा बाजार समिती ज्या वेळेला सुरू केली त्यावेळेला दादांचा आठवणीने फोन करायचा की नरेंद्र स्वतःचा जीव धोक्यात घालून तुम्ही जे काम करताय तो जीव धोक्यात घालत असताना त्याच्या मागचं जे कार्य तुम्ही करताय हे उल्लेखनीय असं पाठ थोपटण्याचं काम केलं. आम्हाला फक्त दादांचा फोन आला, आम्हाला मुख्यमंत्र्यांचा फोन आला, पण आम्ही ज्या वेळेला मार्केट चालू केलं तर एकच विनंती केली की आमच्या कामगारांना अत्यावश्यक सेवेमध्ये घ्या, 50 लाख लोक 10 लाख रुपये तरी द्या, तरी त्यांची देण्याची दानत त्या ठिकाणी झाली नाही हे दुर्भाग्य. आज माझा नेता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असता तर मला मागायची गरज लागली नसती, फोन केला असता नरेंद्र तुझ्या बहादूर माथाडी कामगारांनी लोकांच्या साठी जीवाचं बलिदान दिलेलं आहे, कोरोनाच्या महामारीच्या काळामध्ये नवी मुंबईमध्ये समाजसेवा करणाऱ्या लोकांसाठी आम्ही काय करू शकतो असा फोन थेट गणेश नाईक साहेबांना करून त्यांना डायरेक्ट धनादेश पाठवण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं असतं, परंतु आजच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना प्रमुखांना त्याची जराही दान नाही. लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए.